अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. राणे साहेबांनी ज्या वेळेला भाजपची अंतर्गत मीटिंग मध्ये सुद्धा महायुतीचे जे उमेदवार असतील त्यांनाच निवडून आणायचं असं सांगितलेलं आहे. कार्यकर्त्यांना काही नाराज करत नाही. त्याच्यामुळे महायुतीचा उमेदवार तरी जाहीर होऊन दे. आज आधी कोणालाच उमेदवार म्हणून सांगितलेलं नाहीये. ज्या ठिकाणी जे आमदार आहेत त्यांना दिलं जाणार असं पूर्वी घोषित झालेलं होतं. आता ते त्यांना सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे बघा शेवटी महायुती एकत्र राहिली पाहिजे, सर्व सीट निवडून आल्या पाहिजे आणि आपलं पुन्हा राज्य आलं पाहिजे. त्याच्यामुळे मला कोणावरही टीका करायची नाही का काही कमेंट सुद्धा करायचे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.